तर मंडळी, मी वेदिका सोलकल कुकिंग चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज आपण बनवलेला आहे ओल्या काजूचा हा मोहला. खूपच छान झालेला आहे. चला तर मग वेळ वाया न घालवता आपण रेसिपीकडे आपण बघणार आहोत. ओल्या काजूचा मोहला म्हणजे ओलं खोबरं आणि गूळ घालून बनवतात. एकदम म्हणजे स्वीट डिश असते, खूप छान लागते. मस्त कोकणामध्ये ते बनवली जाते. असे ओले काजू यायला लागले का फेब्रुवारी मार्च महिन्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये असे ओले काजू येतात. याला बोंडू म्हणजे बोंडू असं म्हणतात. आता हे छोटस आहे, ते मोठे होतात एवढे असे. ते ना काढून टाकायचं असं. काजू कसे आता साफ करायचे ते मी सांगते. मी आता हे मुंबईलाच राहते, तर आमच्या इथे असे हे मिळतात. तर मी हे पाव किलो एवढे आणलेले. तर हे साफ कसे करायचे ना ते आपण बघूया. एकदम सोपं आहे. हे अशी विळी वगैरे असेल ना तर विळीवरती करायचं. आळाळा म्हणतात, सुरीनी पण होतं, पण शक्यतो ना विळीनी केलं ना तर म्हणजे व्यवस्थित होतात. आणि साफ करायच्या आधी बघा, मी हे तेल लावून घेतलेलं आहे. तेल लावणं हे कंपल्सरी आहे, लावायलाच पाहिजे, नाही तर आपले हात ना पूर्णपणे पुसून जाणार, पूर्ण डाग लागणार. याला जो डीग असतो ना तो पूर्णपणे आपल्या हाताला लागणार. काळे काळे हात होतात. 8 ते 10 दिवस ते अजिबात म्हणजे कुसल्यासारखे वाटतात. असं वाटतं की कुसले आहेत आपले हात म्हणून. तर तेल लावायचं. तेल नाही लावलं तर आपल्याला जे हँड ग्लोव्स मिळतात ते घातलात तरी पण चालतं. तर मी सध्या तरी मी तेलच लावलेलं आहे. तेलाने पण निघून जातं, पण तेल हे लावायचंच लावायचं. तर हे बोंडूचं आहे ना, हे मी असं काढून टाकते. आणि असं आपल्याला चिरून घ्यायचं. ही बी इकडून असं पकडायचंय आणि 2 भाग करून घ्यायचे. आणि नंतर आपल्याला ना गर आहे ना त्याचा तो सुरीने काढून घ्यायचाय. हे बघा असे. आता हे कसे निघतात आहे ते आपण बघूया. आता मी जेव्हा आणलेले ना तेव्हा खूप त्याला डीग होता. तर मी ना 2 दिवस असेच ठेवलेले. 2 दिवस असेच ठेवले ना उघडे, तर त्याचा डीग जरा ना कमी होतो, म्हणजे एवढा लागत नाही हाताला. थोडस ना असं उन्हामध्ये ठेवायचे. आता हे बघा कसे आहेत आता ते बघा. तर मी हे जरा साफ हे करून घेते, असे काढून घेते सगळे. आणि याचा मोहला जो आपण बनवतो ना तो खूप छान एकदम मस्त लागतो. कोकणामध्ये तर बनवला जातो. काजूची भाजी पण बनवली जाते, ओल्या काजूची भाजी. तर ओल्या काजूची भाजी पण जर तुम्हाला बघायची असेल तर कमेंट करून जरूर सांगा. तर ती पण मी लवकरच घेऊन येणार आहे, ओल्या काजूची भाजी. साफ करायचं ना हे ओल्या काजूचं ना खूप म्हणजे ज्यांना येतं त्यांना ठीक आहे. हे बघा, पण एवढे पण खास नाहीयेत, भरलेले नाहीयेत हे काजूगर. पोकळ मला दिसतात आहे. आता मुंबईच्या ठिकाणी हे असेच मिळतात. आता गावी कसे झाडावरचे आपण काढतो ना ते पूर्ण भरलेले असतात. फका म्हणतात त्याला. आता कसे कितपत निघतात आहे ते आपण बघूया. आता हे ना आपल्याला नंतर काढून गरम पाण्यामध्ये टाकायचे आहेत. आणि नंतर मग ही बी आहे ना मार्च एप्रिल महिन्यामध्ये ना सुकवली जाते. आणि नंतर मग त्याचे मग काजूगर काढतात. तर आमच्या इकडे कोकणामध्ये ना भरपूर हे बघा, हा ना चिरला जात नाहीये. तर मी ना हे असे ना करून घेते. एकदम कोवळे कर असतात हे. हे बघा मी काढून घेतलेले आहेत. परत हाताला तेल लावते. हे बघा नख कशी काळी झाली बघा. तेल नाही लावलं ना कुचणार. आता याचे ना गर काढते. पूर्ण काढून घेतले मी सगळे. सुरी घ्यायची अशी टोक असेल त्याला. आणि असं हे बघा, हे असे गर काढायचे त्याचे. आणि ही साल जी आहे ना ती टाकूनच द्यायचे आहेत. ही अशी साल हे काजू असे काढायचे आहेत. आणि गरम पाण्यामध्ये उकडून घ्यायचे त्याला. एक उकळी यायला द्यायची गरम पाण्यामध्ये. म्हणजे कसं ते व्यवस्थित शिजणार पण, आणि जो काही त्याचा अर्क असेल ना, चीक वगैरे असेल, तो पूर्णपणे निघून जाईल. म्हणजे कसे खाताना ना ते गळ्याला पण लागणार नाही. तर
हे ना जरा काढताना पण जरा सांभाळूनच काढायचे, नाहीतर तुटतात ते. ते काढण्याचं पण एक हे आहे, हे बघा असं हळूवार काढायचे एकदम. असं गावची लोक कशी पटापट काढतात, त्यांना सवय असते ना. हे बघा असे आपण कसे कधीतरी करतो असे. तसे ना हे मी ना काढून घेते घर. एवढे घर निघालेले आहेत. पाणी मी तापत ठेवलंय. आता पाण्यामध्ये टाकते आणि हे एक उकळी यायला द्यायची. त्याची सालं सगळी निघून येणार. नंतर त्याची ना सालं काढायची आहेत. थंड करून झाल्यानंतर मी त्याची सालं पण काढून घेणार आहे. हे काजू ना मी ना, हे बघा केवढे कितीशे निघाले बघा, एकदम थोडेसे. तर मी ना उकडून घेतलेत. आता याची अशी ना सालं काढून घ्यायची. सालं काढून घेते. त्यानंतर इथे मी खोबरं किसून घेतलेलं आहे. नारळाची 1 वाटी आणि गूळ लागणार आहे आपल्याला. वेलची पावडर हवी तर वेलची पावडर पण टाकू शकता तुम्ही. तर इथे बघा हे अर्धी वाटी एवढं खोबरं आहे आणि गूळ घेतलेलं आहे हे अर्धी वाटी एवढं. नारळ असतो ना अख्खा, मोठा होता जरा, त्याची मी अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि गूळ तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता. मी अर्धी वाटी एवढं गूळ घेतलेलं आहे. छोटी वाटी आहे तेवढं मी अर्धी वाटी गूळ घेतलेलं आहे. वेलची पावडर लागणार आहे, थोडंसं तूप लागणार आहे. तर ह्याची ना चालं ना काही नाही, आता उकडून घेतली आहे ना तर सहज अशी निघतात ही बघा. तर ही काढून घ्यायची तशी. आता इथे मी ना तूप घालून घेते 2 चमचे एवढं. आणि आपल्याला खोबरं आणि गूळ टाकून घ्यायचंय. मी थोडं खोबरं ना कमी करणार आहे. टाकते मी तेवढं. काजू ना खूप कमी आहे, खूप म्हणजे खूपच कमी आहे. त्यामुळे कसं, आणि गूळ पण मी बघा सगळं खोबरं घातलेलं आहे 1 वाटी एवढं, आणि गूळ मी थोडंसं कमी केलेलं आहे, जास्त गोड होईल. परतून घ्यायचंय चांगलं. नंतर त्यामध्ये टाकायचंय आपल्याला वेलची पावडर हवी असेल तर टाका, नाही तर नाही टाकलं. एकदम सोपी रेसिपी आहे. पण जे काजू आणि आहेत ना तेच काढायला आणि हे करायला, हे बघा एवढेसे काजू निघाले. खूप छोटे छोटेसे घर आहेत अगदी. ते ना मंद गॅस करून आहे ना आपण जसं ह्याला करतो ना मोदकाचं सारण, सेम तसंच करायचंय. काहीच करायचं नाही याला. वेलची जायफळची पूड टाकायची आहे. पण खूप छान मस्त चविष्ट लागतात एकदम काजू. आता काही जास्त टाइम नाही शिजवलं तरी चालेल. थोडीशी वेलची पावडर मी टाकणार आहे. अलगद हाताने ना काजू हे ढवळायचे आहेत. परतवून घेते आता पूर्ण ना. हे पाणी जे आहे ना गुळाचं सुटलेलं आणि खोबऱ्याचं, काजू आपले चांगले उकडलेले आहेत, त्यामुळे कसं जास्त टाइम शिजवलं नाही तरी चालेल. फक्त थोडंसं 5 मिनिटापुरती मंद गॅस करून ठेवून द्यायचं. म्हणजे कसं हे गुळ खोबऱ्याचं जे पाणी सुटलेलं असतं ना ते पूर्णपणे ना मंद गॅस करून आटवून घ्यायचंय. बघा त्याचा रंगही थोडा थोडा मग चेंज होतो. आणि पूर्ण सुकवून घ्यायचं हे. अजिबात त्याच्यामध्ये ना पाणी जे सुटतं ना ते नसायला हवं. तर मस्त असं रंग बघा बदली झालाय त्याचा. आपला मोहला ना हा तयार झालेला आहे. गॅस मी बंद करते. रेसिपी कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा. आणि जर थोडी जरी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आता या